नमस्कार, तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओत मी खूप खूप स्वागत करते। आज आहे सफला एकादशी, म्हणजे आमच्या गांगेश्वराच्या देवळातला सप्ताह, हरिनाम सप्ताह। तर आज बघायला गेलं तर आपल्या चॅनलला सुद्धा तिथीप्रमाणे 1 वर्ष पूर्ण झाले, कारण मी पहिलाच व्हिडिओ केला होता तो गांगेश्वराच्या सप्त्याचा। आणि आज म्हणून मी खास यावर्षी सुद्धा पुन्हा गावी आली आहे की मला पुन्हा एकदा तोच अनुभव घ्यायचा होता। चला तर मग आता खाली आवाज येतोय बेंजोचा, तर सप्ताहासाठी दिंडी निघाली आहे, तर मग आपण आता तिथे पुढे जाऊन तो सगळं कव्हर करूया। चला आता
आमच्या आईचे काका पोकीस रत्नात सप्त्याटी खासिल्ले आहेत.
तर इथे आरशाच्या सहाय्याने सूर्यकिरणे देवाच्या मूर्तीवर पडण्यासाठी ही पद्धत केली जाते. त्याला आरसा दाखवणे असं म्हटलं जातं. तर आता देवळात हळूहळू दुकानं लागूक सुरुवात होतात.
पैसे दे, पैसे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.